परिवारातल्या एखाद्या सदस्याला अशा स्वरूपाचं की मला ऊस तोडायला जावं लागेल किंवा महादेव स्वरणकरांना मेंढ्या चारावं लागेल अशा स्वरूपाचं जे वक्तव्य करणं आहे ते अत्यंत दुर्दैवी आहे. आणि ही त्यांच्या वेळेनं मला वाटतं की अलीकडची भारतीय जनता पार्टीचं स्वरूप असं दिसतं आहे की जुने लोक जेवढे आहेत त्या जुन्यांना मागे टाकणं, त्यांचा मानसिक छळ करणं, त्यांना या ठिकाणी बाजूला सारून त्यांना वेगवेगळ्या माध्यमातून अपमानित करणं, आणि जे नवीन लोक आले ज्यांचं भारतीय जनता पार्टीशी दुरान्वय संबंध नाही, ज्यांचं योगदान शून्य आहे, अशा स्वरूपाच्या लोकांना म्हणजे मान सन्मानाची जागा देणं हे भारतीय जनता पार्टीचं बदलतं स्वरूप आहे. आणि त्यामुळे आज पंकज दत्त यांची जी स्थिती मी पाहतो तर त्याचं दुःख होतं. ज्या हुंडे परिवाराने या ठिकाणी बीड जिल्हाच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये एकप्रकारे भाजपाच्या विस्ताराचं काम केलं त्यांच्यावर ही स्थिती येणं हे अत्यंत दुर्दैव आहे. विशेष म्हणजे भाजपमध्ये सोबत होता आत्ताची भाजप त्यावेळेसची भाजपचे संदर्भात गेले 40 वर्ष झाले मुंडेसाहेब हयात असेपर्यंत राजकारणामध्ये मुंडेसाहेबांनी आम्ही एकत्र काम केलं. भारतीय जनता पार्टीचं ज्या ठिकाणी अस्तित्व नव्हतं त्या ठिकाणी मुंडेसाहेबांनी संघर्ष करून प्रवास करून संपर्क करून भारतीय जनता पार्टी पोहोचवण्याचा प्रयत्न केला. ज्या कालखंडामध्ये भारतीय जनता पार्टीची ओळख जी आहे ते बनिया ब्राह्मण अशी होती त्या कालखंडामध्ये भारतीय जनता पार्टीला बहुजन समाजाचा चेहरा देण्याचं काम मुंडेसाहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या टीमने केलं. आणि आज महाराष्ट्रामध्ये तरी भारतीय जनता पार्टी जे बहुजन समाजापर्यंत पोहोचलेली दिसते आहे त्यामध्ये सर्वात मोठं योगदान जे आहे ते स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंचं राहिलेलं आहे. अनेक परिश्रम केले, कष्ट केले, त्यांनी यासाठी संघर्ष यात्रा काढल्या, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यापर्यंत त्यांनी प्रवास करून भारतीय जनता पार्टीचे तत्त्व आणि विचार पोहोचवण्यास मदत केली. अशा स्थितीमध्ये त्यांचं आकस्मिक निधन झालं त्याचा धक्का आम्हाला सर्वांनाच बसला. मुंडेसाहेबांचं या ठिकाणी भगवा आपल्या गोपीनाथ गडाच्या मानिमित्ताने एक मोठं स्मारक उभं राहिलेलं आहे, त्यांची एक आठवण आहे. त्यांच्या अनेक आठवणी माझ्या मनामध्ये आहे. सुखदुःखांमध्ये आम्ही एकत्र काम केलेलं आहे, सहकारी म्हणून राहिलेलं आहे आणि सहभागही झालेलं आहे. अशा स्थितीत त्यांच्या स्मृतीला अभिवादन करण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. यापूर्वीसुद्धा मी बऱ्याच वेळा या ठिकाणी येऊन गेलेलो आहे पण आता आज जे येताना मला माझं मन अस्वस्थ आहे ते यासाठी आहे की अलीकडच्या कालखंडामधले भारतीय जनता पार्टी आणि पूर्वीच्या भारतीय जनता पार्टीमध्ये बरंचसं अंतर दिसत आहे. म्हणजे पंकजाताईंचं कालचं स्टेटमेंट जे पाहिलं तर ते अत्यंत वेदनादायी आहे. ज्या परिवारानं उभं आयुष्य पक्षाच्या विस्ताराखाटी घालवलं त्याच परिवारातल्या एखाद्या सदस्याला अशा स्वरूपाचं की मला ऊस तोडायला जावं लागेल किंवा महादेव स्वरणकरांना मेंढ्या चारावं लागेल अशा स्वरूपाचं जे वक्तव्य करणं आहे ते अत्यंत दुर्दैवी आहे. आणि ही त्यांच्या वेळेनं मला वाटतं की अलीकडची भारतीय जनता पार्टीचं स्वरूप असं दिसतं आहे की जुने लोक जेवढे आहेत त्या जुन्यांना मागे टाकणं, त्यांचा मानसिक छळ करणं, त्यांना या ठिकाणी बाजूला सारून त्यांना वेगवेगळ्या माध्यमातून